हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल. आता रक्षाबंधन जवळ येत आहे. त्यासाठी लागणारी मिठाई जर आपण घरीच स्वतःच्या हाताने बनवली तर मस्तच. तर अशीच खूप लवकर झटपट होणारी आणि अगदी साध्या पद्धतीने होणारी ही आपली लाडवाची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण बनवतोय मोतीचूर लाडू, तेही हटके पद्धतीने. त्यासाठी मी काय केलं, 1 वाटी हरभरा डाळ 4 ते 5 तास भिजत ठेवली होती. डाळ आपली छान भिजली आहे. तुम्ही जर भिजत घालायला कधी विसरलात तर थोडं कोमट पाणी ठेवलं तर 1-1.5 तासात ही डाळ आपली भिजून निघते. तर आता मी इथे ही डाळ पाणी पूर्ण निथळण्यासाठी एका चाळणीत ठेवली आहे. आपल्याला हिला वाटून घ्यायचं आहे. वाटताना यात पाणी थोडंही नको. त्यासाठी 5 ते 10 मिनटं मी चाळणीमध्ये अशीच ही ठेवणार आहे. डाळीतलं पाणी छान निथळल्यानंतर आता आपण हिला वाटून घेणार आहोत. डाळ वाटण्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यात ही भिजवलेली हरभरा डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे. ही भिजवलेली डाळ आपल्याला मिक्सरवरती चालू बंद करत अशा मोडवरती बारीक करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला एकदम पेस्टी नको आहे, थोडी रवाळ अशी आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. थोडेही पाणी न घालता इथं आपली डाळ छान वाटून झाली आहे. तुम्ही बघू शकता अशा टेक्स्चरचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. यात डाळीचे काही कण किंवा अख्खी डाळही राहिली तरी काही हरकत नाही. डाळ वाटताना जर पाण्याचा अंश राहिला तर ही खूप ओली किंवा स्मूथ अशी बनेल. तर आपल्याला तशी नको आहे, अशीच कोरडी रवाळ आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. तर आता आपण नेक्स्ट प्रोसेस बघूया. लाडू बनवण्यासाठी आता आपण पाक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलं होतं. 1 वाटी आपण डाळ घेतली, तेवढ्याच 1 वाटीत आपल्याला साखर घ्यायची आहे आणि त्याच वाटीने पाऊण वाटी प्रमाण पाणी यात टाकायचं आहे. पाक आपल्याला थोडासा घट्ट असा बनवायचा आहे की आपली लाडूची कन्सिस्टन्सी अशी व्यवस्थित होईल. पाकातच आपण थोड्या ठेचलेल्या वेलचीचे दाणे मी इथं टाकत आहे. हे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तरच टाका. त्याचबरोबर काही जण यात केसरच्या काड्याही घालतात. त्या असतील तर त्याही तुम्ही यात घालू शकता. मध्यम आचेवरती आपण पाक शिजायला ठेवून देणार आहोत. पाक शिजेपर्यंत आता आपण पुढची प्रोसेस करू. एका कढईत मी तेल गरम करायला ठेवले होते. तेल मध्यम असे गरम झाले आहेत. खूप हॉट ऑइली आपल्याला नको आहे. तर थोडंसं मिश्रणाचा कण टाकून आपण चेक करणार. तर इथं तेल आपलं तापलं आहे. तर आपण ह्यात जसे सांडगे घालतो त्या प्रकारे आपल्याला छोटे छोटे वडे करून घ्यायचे आहे. हे वाटलेल्या डाळीचे वडे करताना आपल्याला एकदम याला शेप वगैरे असं काहीच द्यायचं नाही. बेसिकली जसं हलक्या हाताने आपण सांडगे वगैरे घालतो तसेच याला घालून तळून घ्यायचे आहे. हे डाळीचे वडे तळताना आपल्याला याला खूप करपू द्यायचं नाही. त्यासाठी गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमवरतीच ठेवायची. आपण जर गॅस फुल केला तर हे बाहेरनं आपल्याला तळ्यासारखे वाटतील व आतमध्ये आपलं जे मिश्रण आहे ते कच्चंच राहील. त्यामुळं मध्यम आचेवरती आपल्याला याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. थोडेसे खालीवर करत चारही बाजूने आपण एक क्रिस्पी टेक्स्चर येईल असं तळून घेणार आहोत. साधारण 5 ते 8 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती मी याला तळून घेतलं आहे. तर यात तुम्ही बघू शकता आपल्या वड्यांचा कलर चेंज झाला नाही, पण तरी ते क्रिस्पी असे झाले आहेत. आपल्याला याला करपू अजिबात द्यायचं नाही. तर आता हे आपण थंड करायला ठेवणार आहोत. पाकाला छान उकळी आल्यानंतर आपण यात फूड कलर घालणार आहोत. माझ्याकडे पावडर फॉर्ममधला हा केशरी रंग होता. म्हणजे अगदी हलवायाकडे जसे मोतीचूर लाडू असतात तसा रंग आपल्या लाडवाला येईल. तुम्ही यात लिक्विड कलरही घालू शकता. आणि जर तुम्हाला कलर्स नको असेल तरी काही हरकत नाही, टेस्ट तुमची चांगलीच होणार. पाक आपला अजून इथं बनला नाही तर थोडा वेळ आपण याला अजून शिजून देणार आहोत. डाळीचे हे तळलेले वडे आपले इथं छान थंड झाले आहेत.
तुम्ही बघू शकता क्रिस्पी असे याचं टेक्स्चर आहे। तर आता याला आपण मिक्सरमधनं फिरून घेणार आहोत। हे वडे आपण बारीक करताना सेम जशी डाळ वाटताना प्रोसेस केली तशीच करायची, म्हणजे एकदम मिक्सर सुरू न ठेवता चालू बंद अशा मोडवरती आपल्याला याला रवाळ असे बारीक करून घ्यायचं आहे। इथं आपलं लाडवाचं मिश्रण तयार झालं आहे। तुम्ही बघू शकता अशा टेक्स्चरमध्येच आपल्याला याला बनवायचं आहे, म्हणजे ती आपली खरोखरची बुंदी अशी वाटेल। इथे आपला पाकी तयार झाला आहे। पाक तयार झाला हे समजण्यासाठी तुम्ही एका प्लेटवरती त्याचा 1-2 थेंब घेऊ शकता। थेंब तुमचे जागीच थांबले याचा अर्थ आपला पाक तयार झाला। आता हे मिश्रण मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलं आहे। तर यामध्ये आपण मगज बी घालणार आहोत, जशी आपली हलवायाकडचे लाडू असतात त्यात असतात। तुम्ही याऐवजी तुम्हाला आवडणारे ड्रायफ्रूट्स टाकले तरी चालतात। आता मगज बी घातल्यानंतर आपण केलेला जो पाक आहे तो यात घालणार आहोत। फक्त पाक डायरेक्ट सगळा न टाकता थोडं थोडं अंदाज घेत आपल्याला पाक यात घालायचा आहे। सगळाच पाक एकदम ओतला तर आपलं मिश्रण हे थोडं पातळी होऊ शकतं, त्यामुळं थोडा थोडा पाक घालत याला मिक्स करत जायचं आहे। आपण हे तळून बारीक केलेलं मिश्रण असल्यामुळं ते पाक लवकर शोषून घेतं, त्यामुळं आपला पूर्ण जो बनवला आहे तो सगळाच पाक आपल्याला इथं लागणार आहे। आता मी हे जे भिजवलेलं मिश्रण आहे हे आत्ता थोडंसं पातळ वाटतं, परंतु आपण याला अर्धा तास असंच भिजू देणार आहे, म्हणजे जी आपली बारीक बुंदी आहे सध्या ती कुरकुरीत आहे, परंतु पाकात भिजल्यानंतर ती एकदम मऊ लुसलुशीत अशी होते। म्हणून आत्ता ओला दिसणारं हे मिश्रण आपण अर्धा तास भिजत ठेवणार आहोत। तर आता या भांड्यावरती मी एक झाकण ठेवून अर्धा तास आपण याला छान भिजू देणार आहोत। अर्धा तास झालाय, त्यानंतर आपले हे मिश्रण तुम्ही बघू शकता कोरडेही झालेत आणि त्या बुंदीमध्ये छान पाकही मुरला आहे। तर आता आपण लाडू वळायला घेणार आहोत। मिश्रण आपलं छान सॉफ्ट असं झालंय, त्यामुळं लाडू बांधताना काहीच प्रॉब्लेम येत नाही, खूप इझिली हे लाडू बांधले जातात। तर तुम्हाला जेवढी लाडूची साईज हवी त्यानुसार तुम्ही कमी जास्त मिश्रण घेऊन लाडू वळवू शकता। तर इथं मी काही पिस्त्याचे काप घेतले आहेत, तर त्यावरती लावून आपण ह्याला असं डेकोरेट करू शकतो, किंवा तुम्ही दुसरेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता। आपण बनवलेल्या या लाडवाला थोडा रिच लुक येण्यासाठी मी चांदीचा वरखी वापरलाय, म्हणजे अगदी ते मार्केट सारखेच वाटतायत। आणि ही जी बुंदी आहे ही अगदी जशी प्रॉपर बुंदी बनवतात तसे हे लाडू चवीला तर सेमच असतात, पण ही सिक्रेट टिप्स वापरून तुम्ही अशा प्रकारे खूप झटकीपट मोतीचूर लाडू घरी बनवू शकता। तर या रक्षाबंधनला किंवा आता गणपती येत आहेत तर त्यावेळेसही हे पदार्थ करू शकता, आणि आवडल्यास कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका। व्हिडिओ संपूर्ण पाहिला म्हणून खूप खूप धन्यवाद।